देशासाठी शहीद झालेल्या जवानांच्या पत्नींनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, आपल्या अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या. देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या वीरपत्नीचं म्हणणं काय आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके यांनी. आपल्यासोबत काही वीरपत्नी आहेत आज ज्या मुख्यमंत्र्यांना भेटल्यात, नेमक्या त्यांच्या मागण्या काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, आज तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, कुठल्या मागणीसाठी इकडं भेट घेतलेली होती आणि कधीपासून त्या मागणीचा पाठपुरावा करा? सर, मी सुवर्णा भागाजी ढोरमारे, आम्ही आमचं गाव मोढा बुद्रुक, आणि मी माझे मिस्टर 2011 वारलेत सर, आणि 2011 नंतर एक वर्ष ते 3 वर्ष मी घरीच मुलाचा सांभाळ केला. म्हणजे पती असे वारले की जेव्हा मुलगा पोटातच होता तेव्हा मी काहीच प्रयत्न करू नाही शकले. वय माझं 18 वर्ष होतं आणि 19 वर्षात मी विधवा झाले आणि तेव्हापासून प्रयत्न करते पण अजून काही यश मिळालं नाही. झाले सात वर्षापासून मी बऱ्याच ठिकाणी पेपर दिले. 2014 जिल्हा परिषदमध्ये पेपर दिला, त्याच्यात मी मिरिटमध्ये आले आणि त्यांनी मी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये गेले की सर माझा अशा अशा यादीमध्ये मिरिट यादीत नाव आहे, पण त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. पण जिल्हा परिषदवाल्यांनी मला होईल म्हणून असं करत करत त्यांनी ढकलत दिलं आणि शेवटी मिरिट यादी लावून टाकली, सिलेक्शन यादी लावून टाकली. जाहिरातीमध्ये स्पष्ट उल्लेख होता की माजी सैनिकाला 10वीच्या बेसवर घेण्यात येईल म्हणून, आणि मी त्या यादीत समजा जे जाहिरात निघली होती त्याच्यामध्ये फॉर्म भरला पण तिच्यातही नाही झालं. तिथं पत्र दिलं तर त्यांनी मला लेखी उत्तर दिलं की तुम्ही एक माजी सैनिकाची, तुम्ही स्वतः माजी सैनिक नाही आणि माजी सैनिकाची विधवा पत्नी आहे त्याच्यामुळं तुम्हाला घेत नाही म्हणून. त्याच्यानंतर मी जेल पोलीसमध्ये गेले, जेल पोलीसला मी ग्राउंडही केलं आणि लेखी परीक्षाही दिली, तरी त्यांनी मला तिच्यात सांगितलं की तुम्हाला काय माजी सैनिकाला फर्स्ट प्रायोरिटी सेकंड प्रायोरिटी तुम्हाला आहे आणि तुम्हाला घेऊ शकत नाही आम्ही. बऱ्याच ठिकाणी मी असे प्रयत्न केले आणि अजूनही माझे प्रयत्न चालू आहे आणि आज आम्ही इथं 17 सप्टेंबरनिमित्त कार्यक्रम आहे, फडणवीस साहेब येणार आहे, त्यांना आपण भेटू, आपल्या समस्या काय ते सांगू. पण त्यांच्याशी आमची भेट झाली, त्यांना आम्ही निवेदन दिलं, एक अर्ज लिहून दिला की सर आम्ही आज एवढे दिवस झाले एवढ्या दिवसापासून एवढी कष्टडी करतो आहे आणि आज आमच्या प्रयत्नाला यश तुम्ही द्या. त्यांनी आमचे निवेदन घेतले हातात आणि सांगितलं की बा मी हे याचा पाठपुरावा करतो आणि बघू. मी ज्योत्स्ना गर्गे, ब्रिगेडियर गर्गे VSM यांची पत्नी, आणि मी सैनिक कल्याणच्या तर्फेनी हे सगळं काम करते आहे, माझ्या सैनिकांच्या पत्नींकरता काम करते आहे. कारण मला माहिती आहे की यांची परिस्थिती, यांची मनस्थिती काय असते. एक जेव्हा एक सोल्जर, एक जवान जेव्हा हा लढाईवर निघतो तेव्हा तो तिकडे निर्धास्तपणे तो तिथे लढत असतो, हिमतीने लढत असतो. का? कारण त्याला माहीत असतो की आपल्या घरची लढाई म्हणजेच की आपल्या मुलांचे संगोपन, आपल्या आईवडिलांची काळजी घेणारी मागे आपली पत्नी आहे. आणि समजा त्याच पत्नीवर जेव्हा मानसिक वार होतो, मानसिक घात होतो, तेव्हा तिची काळजी घेणारे कोण, तिला सांभाळणारे कोण? पण असे पण म्हणजे सरकारने केंद्र नियुक्त केलेले आहेत, पदाधिकारी नियुक्त केलेले आहेत, पण काही काही कुठे ना प्रयत्नांची कमतरता भासते आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हेही आश्वासन दिले की तुमचं जे निवेदन तुम्ही केलेलं आहे त्याच्याकडे आम्ही नक्की लक्ष देऊ आणि जे काही त्यांना म्हणजे त्यांचा हक्क आहे, त्यांना जे काही पाहिजे ते आम्ही नक्की विचार करू. आणि त्यांनी एवढेच 2 मिनिटं जे दिले ते पण आमच्याकरता खूप झाले होते. ताई, तुम्ही कुठून आलेला आहात, नाव तुमचं काय आणि तुम्ही कधीपासून पाठपुरावा करतात काय? माझे नाव नम्रता नंदकुमार पाटील, माझे मिस्टर 16/1/2016 शहीद झाले. एवढंच मागणं आहेत की वयोमर्यादेमध्ये परत सरकारी सर्व्हिस आम्हाला पाहिजे, कारण पेन्शनमध्ये सर्व काय आमचं भागत नाही आहे, मुलांचं शिक्षण आहे, परत सगळ्या अडचणी असतात, सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं ना आम्हाला. त्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त सरकारी नोकरी मिळावी ही अपेक्षा आहे. तुम्ही काय सांगाल ताई, कुठल्या ह्याच्यामध्ये विभागात तुम्हाला काम करायचं आहे, तुमची इच्छा काय आणि कधीपासून पाठपुरावा करतो काय? माझे नाव वर्षा अशोक चौगुले, मी सांगलीहून आले. माझी एवढीच इच्छा आहे की मी आता पोलीस भरतीमध्ये प्रयत्न करतोय, मला थोडंसं सवलती द्यावी. म्हणजे आता वयामध्ये तर मी बसते पण थोडंसं आरक्षण द्यावं की 50% तरी, नाही तर 90% जरी आम्ही करू, 10% तरी आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. आणि अजून माझी पेन्सिल नाही आहे चालू, मला 2 छोटी 2 लहान मुलं आहेत,
काही असं म्हणजे सगळं आर्थिक अडचणच आहे सगळीकडे. घराचा भार कसा आता कुणावर येतोय, घरची काही परिस्थिती कसं भागवलं जात? घरचं मम्मी पप्पा बघते, त्यांच्या जो ह्यांच्यावर सगळं चाललंय. आणि एकदम लहान मुलं आहेत, एक 2 वर्षाचा, एक 3 वर्षाचा मुलगा. गेले 6 महिने झालं मी पण प्रयत्न करते फिजिकल चालू, 2 लहान मुलांना सोडून रोजच्या रोज प्रॅक्टिस करायचं, अभ्यास करायचा, 2 मुलांना सांभाळायचं, सगळं घर सगळं हँडल करायचं. तर आम्हाला एवढीच, माझी एवढीच मागणी आहे की भले मिस्टरांना आमच्या पुढं अजून हे करा, सर्व्हिस अजून करायची होती, पण देवानं त्यांना असं केलं. मला एकतर आर्मीमध्ये किंवा पोलीसमध्ये जायचं आहे, कारण त्यांनी आमच्यावर एक जबाबदारी सोपवली की एकतर मुलांना घरच्यांना सगळं हँडल करायचं, आणि हे आर्मीमध्ये किंवा देशाची किंवा मी राज्याची सेवा करायला तयार आहे. कुठेही आम्हाला नोकरी लागू दे, कुठेही कुठल्याही हिमालयात लागू दे, पण आम्ही करायला तयार आहे, पण द्यायला पाहिजे आरक्षण, एवढीच मागणी. तुम्ही काय सांगाल, कुठून आलेला आहात पहिल्यांदा सांगा, काय झालं आणि काय मागणी? माझं नाव मी स्मिता विजय कुमार पवार, मी सांगलीवरूनच आलेले. माझे मिस्टर BAG सेंटरमध्ये होते, ते 21 मार्च 2016 एक्सपायर झाले त्यांच्या. हा माझा 1.5 वर्षाचा मुलगा आहे, त्यावेळेस 1.5 वर्षाचा होता, आता तो 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ह्याच्या शिक्षणासाठी आणि आमचा पुढचा उदरनिर्वाह व्यवस्थित ह्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आम्हाला नोकरीची गरज आहे. ती सरकारने आमचा विचार केला पाहिजे आहे. इतके दिवस झाला आम्ही ह्याच्यासाठी झटतो आहे, नोकरी मिळावी आम्हाला, ह्याचा विचार सरकारने केला पाहिजे आहे. आता आम्ही निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांना, त्यांनी विचार करतो असं सांगितले, बघूया आता काय होतं पुढे. एकंदरच ह्या होत्या शहीदांच्या वीरपत्नी, ज्यांनी की ज्यांच्या पतींनी देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, आणि कुठंतरी कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा, त्यांचे दररोजच्या गरजा भागाव्या, आणि यासाठी कुणाला देशसेवेत परत देशासाठी आपलं योगदान द्यायचं आहे यासाठी या सेवेमध्ये समाविष्ट व्हायचं आहे. मात्र सरकारी पातळीवर कुठंतरी त्यांना न्याय मिळत नाही, तोच न्याय मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन चेतन गाडेसह अप्पासाहेब शेळके, MC News, औरंगाबाद.